हे प्रभु बोल अब तू सुन रहा है दास तेरा। हे प्रभु बोल अब तू सुन रहा है दास तेरा। माझ्या प्रिय बंधू-भगिनींनो, जेव्हा मी असं बोलतो तुमच्याशी तर तिथं उभं राहून मी बोलू शकत नाही, कारण माझं संपूर्ण शरीर फक्त तोंडात नव्हे परंतु संपूर्ण शरीरात मी तुम्हाला बोलतो। आज विशेष करून मागच्या शुभवर्तमानामध्ये अध्याय 14 ओवी 32 ते 42 मध्ये येशू आपल्याला धडा शिकवतो की कसं का आपण प्रार्थना करायची, प्रार्थनेमध्ये आपण काय देवाला म्हणायचं, आपण काय ऐकायचं देवाकडून, आणि त्यानंतर प्रार्थनेनंतर आपल्या हृदयामध्ये, आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये काय निर्माण होतं ते येशू आपल्याला दाखवतो। म्हणून मी येशूची प्रार्थना गेत्सेमनी बागामध्ये अध्याय 14 ओवी 32 ते 42 11 ओवीमध्ये येशू आपल्याला संपूर्ण धडा दाखवतो आहे। आणि म्हणून जेव्हा जे लोकांना पडतात, कारण प्रार्थना आणि सर्व करतो आहे रोज तुम्ही कोणी असो ते प्रार्थना, परंतु समजा तुम्हाला विचार की आज सकाळी जेव्हा तुम्ही इकडे आला तेव्हा तुम्ही कसं काय पाहता, तर तुम्ही मला म्हणता काय म्हणणार, तुम्ही चांगल्या तुम्हाला विचार की कुठल्या विषयी प्रार्थना तुम्ही सांगा की आपल्या भावाविषयी, गुणांविषयी, कुटुंबाविषयी, जगाविषयी, आता युक्रेनमध्ये चालू आहे तर त्याविषयी आपण देवाकडे याचिका करतो आहे, पेटिशन कारण आपल्याला माहिती आहे की देव संतती नसला आपल्या जीवनामध्ये आपण काहीच, वी आर नथिंग विदाउट। तर या 11 ओवीमध्ये आपण 5 भाग बघतो आहे। प्रथम म्हणजे वृत्ती, इंग्रजीमध्ये आपण म्हणतो वृत्तीला डिस्पोजिशन, की तुमच्या मनाची स्थिती काय, तुमच्या हृदयाची स्थिती काय, की कसं काय तुम्ही प्रार्थनेजवळ जाता। तर फर्स्ट वृत्ती, त्याच्यानंतर येशू आपल्याला म्हणतो की प्रार्थनेसाठी तुम्ही तयार करा। जोपर्यंत आपण तयारी करत नाही तोपर्यंत आपण प्रार्थना करणार नाही। तिसरी गोष्ट म्हणजे येशू म्हणतो आपल्याला बिनधास्तपणे विचारायचं। जेव्हा आम्ही देवाकडे जातो तेव्हा आपल्याला वाटतं की आम्ही जसं काही लहान आहोत तर देव सुद्धा लहान आहे, आणि म्हणून आम्ही लहान सहान गोष्ट विचारतो आहे ते विचारायचं, परंतु जे तुमच्या हृदयामध्ये आहे, जे तुमच्या मनामध्ये आहे, जे तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्ही विचारा बिनधास्तपणे। म्हणून मी हा शब्द वापरतो, बिनधास्तपणे विचारायचं। परंतु विचारल्यानंतर की जसं की येशूने आपल्याला दाखवलं, मला पाहिजे ते नको कर, तुला पाहिजे ते तू कर। पाहिजे माझी इच्छा नाही परंतु तुझी इच्छा प्रमाणे हो। आणि रोज आमच्या बाबामध्ये म्हणतो, जेव्हा आम्ही आमच्या बाबा प्रार्थना म्हणतो, कारण ते येशूने आपल्या शिकवलं आहे
प्रार्थना करता की त्याचं आउटकम काय, की म्हणजे प्रार्थनेनंतर आपण कसं काय जगाकडे, स्वतःकडे आणि दुसऱ्यांकडे कसं काय बघायचं येशू आपल्याला दाखवतो आहे. तर 5 बाब आहे येशूचे प्रार्थनेमध्ये. आणि मला असं वाटतं की आपल्या प्रार्थनेमध्ये सुद्धा आम्ही हे 5 भाग घेतलं तर आम्ही देवाशी चांगले प्रार्थना करणार आहोत, येशू सारखे आम्ही प्रार्थना करणार आहोत. तर फर्स्ट वृत्ती. आता हे बघा, येशूच्या काळामध्ये तो वेगवेगळे घटक, एक ज्याला आपण म्हणतो ग्रीक लोक. आता ग्रीक लोकांचं काय, समजा की ग्रीक लोकांना ॲरिस्टॉटल तुम्ही नाव कदाचित ऐकलं असेल, प्लेटो कदाचित तुम्ही नाव ऐकलं असेल, सॉक्रेटिस तुम्ही नाव ऐकलं असेल. हे जे ग्रीक तत्वज्ञानी होते. आता ग्रीक तत्वज्ञानी समजा की त्यांना तुम्ही विचारलं की माणूस कोण आहे, मनुष्य कोण आहे, तर ते तुम्हाला सांगतील की माणूस शरीर आहे, परंतु त्या शरीरामध्ये आत्मा आहे. शरीर नष्ट होणार, परंतु आत्मा नष्ट होणार नाही. त्यांचे तत्वज्ञानीप्रमाणे असं म्हणायचं. परंतु म्हणून ग्रीक लोकांना काय की समजा की तुम्हाला मोक्ष पाहिजे, समजा की तुम्हाला सुटका पाहिजे, तर काय करायचं, शरीराला मारायचं. शरीराला मारल्यानंतर नष्ट होणार, परंतु आत्मा जी आहे नष्ट होणार नाही. आत्मा सरळ देवाकडे जाणार. येशू परंतु यहुदी होता आणि यहुद्यांच्या दृष्टिकोनातून आत्मा आणि शरीर वेगवेगळे नाहीत, परंतु संपूर्ण माणूस एक होता. म्हणजे मन आणि हृदय आणि शरीर एक आहे. म्हणून येशू जेव्हा गेत्सेमनी बागामध्ये आहे तेव्हा तो घाबरतो आणि शिष्यांना सांगतो की मी घाबरतो आहे. वृत्ती जेव्हा येशूची, हे बघा, ते म्हणाला माझा जीव मरणा इतका वेदना सोसित आहे. सांगायला येशू लाजत नाही, कारण सत्य आहे. कारण येशूच्या मनामध्ये, येशूच्या दृष्टिकोनामध्ये जेव्हा ते त्याला क्रुसावर टांगतील तेव्हा संपूर्ण येशू निघून जाणार आहे. आत्मा देवाकडे जाणार नाही, कारण एक माणूस आहे. आत्मा, शरीर, मन, हृदय सगळं काही फक्त एकच आहे. समजा की तुम्ही मला ठार मारलात, येशू त्या दृष्टिकोनामधून तुम्ही मला ठार मारलात, तर संपूर्ण माणूस निघून जाणार आहे. त्यानंतर काय होणार आहे कोणालाही माहीत नव्हतं. तेव्हा आता आपल्याला माहित आहे की आपण पुनरुत्थित होणार आहोत. येशूचे पुनरुत्थानानंतर आपण म्हणू शकतो की आम्ही पुनरुत्थित होणार आहोत. परंतु तेव्हा त्या वेळेला काहीच तसं पुनरुत्थानाचं तत्वज्ञानी वगैरे काहीच नव्हतं. तर काय होणार, मरणानंतर काय होणार कोणालाही माहीत नाही. फक्त येशूची श्रद्धा होती की वरती स्वर्गामध्ये जो देव आहे माझा पिता आहे, माझा अब्बा आहे. फक्त श्रद्धा होती, दुसरं काहीच नाही. म्हणून तो घाबरला. आणि वृत्तीप्रमाणे जेव्हा मी बघतो, दुःखाने ग्रासलेला असताना सुद्धा त्याने अधिक कल्पनेने प्रार्थना केली. आता जेव्हा आपल्याला काही त्रास होतं, आपण कोणाकडे जातो आहे? देवाकडे जातो आहे का, की आपण दुसऱ्यांकडे जातो आहे? समजा की काही तुमच्या जीवनामध्ये त्रास आला तर समजा की तुम्ही देवाकडे जा. आणि लूकच्या शुभवर्तमानामध्ये स्पष्ट लूक सांगतो आहे बघा, आणि त्याचा घाम रक्ताच्या थेंबासारखा जमिनीवर पडत होता. त्याचा अर्थ काय? आता जे डॉक्टर आहेत, जे फिजिओलॉजिस्ट आहेत, ते काय म्हणतात आपल्याला, की जेव्हा माणूस घाबरतो की त्याच्या मनामध्ये आणि हृदयामध्ये टेन्शन असतं, ते घाबरतात, तेव्हा त्याचा घाम जे आहे, जे घाम जो निघतो तर ते लाल सारखं दिसतं आपल्याला. म्हणून लोक म्हणतो आहे त्याचं काम रक्ताच्या थेंबासारखं, रक्त नाही परंतु रक्ताच्या थेंबासारखं पडत होते जमिनीवर. कारण लूकला म्हणायचं आहे की येशू घाबरले होते. आपला देव फक्त स्वर्गामध्ये नाही
आपला देव जमिनीवर आला. जसं की आम्ही घाबरतो, जसं की आपल्याला शंका होती मनामध्ये, जसं की आपण कधी कधी श्रद्धा घालवतो, तसंच येशू सुद्धा घाबरला. आणि येशू आपल्या शिष्यांना म्हणाला की मी घाबरलो आहे. समजा की कोणी रीडर असला आपल्या देशामध्ये किंवा आपल्या राष्ट्रामध्ये, ते CM आहेत किंवा PM आहेत, ते जेव्हा तुम्हाला दाखवतात ते ते घाबरलेले आहेत, ते तुम्हाला कधीच दाखवणार नाही. कारण काय म्हणतात की मी समजा की माझ्या शिष्यानं दाखवलं की मी घाबरतो आहे, तर ते अधिक घाबरतील. परंतु येशू सत्य आहे, आणि जे येशूच्या मनामध्ये आहे, जे त्याच्या हृदयामध्ये आहे, स्पष्ट ते सांगत होते लोकांना. आणि शिष्यानं सांगितले, हे बघा मी घाबरतो आहे, कारण यानंतर काय होणार आहे मला काय माहित नाही. आणि ही जी वृत्ती आहे त्यांच्यापासून थोडे दूर अंतरावर जाऊन तो जमिनीवर पडला. हे मी सांगत नाही, मागच्या शुभवर्तमानामध्ये हे बघा दिलंय मी, अध्याय 14 ओवी 35 मध्ये आपण वाचू शकतो. जमिनीवर पडला, त्याचा अर्थ काय? येशूच्या काळी जेव्हा लोक प्रार्थना करत होते तेव्हा त्यांचं 2 पोझिशन होते. एक म्हणजे उभा राहून प्रार्थना करायचे, उभा राहून. दुसरे गुडघे टेकून प्रार्थना करायचे. परंतु जेव्हा जमिनीवर कोणी पडत होते तेव्हा त्याचा अर्थ आहे की तो माणूस फारच घाबरला आहे. आणि आपल्याला या जमिनीवर पडून आपण काय म्हणू शकतो? येशूच्या वृत्तीविषयी आपण म्हणू शकतो, फर्स्ट त्याची मनस्थिती आणि त्याची हृदयस्थिती, त्याच्या स्वभावाविषयी आपण म्हणू शकतो. फर्स्ट की देवाला सांगतो की देव माझा पिता, तू सर्व काय आहेस. गॉड इज ऑलमायटी. गॉड सर्वश्रेष्ठ आहे, देव सर्वश्रेष्ठ आहे. देवावर मी अवलंबित आहे, कारण गॉड इज ऑलमायटी. कारण मी हे दाखवतो, जेव्हा मी जमिनीवर पडतो तेव्हा मी देवाला दाखवतो की तुझ्या समोर मी कोणीच नाही, तुझ्या समोर मी कोणीच नाही. तुला जे पाहिजे असेल माझ्या बरोबर करू शकतोस. जेव्हा तुम्ही चर्चमध्ये येता किंवा घरी तुम्ही जेव्हा प्रार्थना करता, तुमची वृत्ती काय असते, तुमचा स्वभाव काय असतो, तुमची मनस्थिती काय आहे, तुमची हृदयाची स्थिती काय असते, विचार करा याविषयी. जेव्हा येशू येतो गेत्सेमनी बागामध्ये, जमिनीवर जेव्हा पडतो तेव्हा देवाला 3 गोष्टी सांगतात. फर्स्ट की तू सर्वश्रेष्ठ आहे, तू सर्वशक्तिमान आहे, तू जे सांगेल ते मी करणार आहे. दुसरी, मी तुझ्या कामासाठी तयार आहे, जे तुम्ही सांगाल मी करायला तयार आहे, आणि माझं संपूर्ण जीवन तुला मी अर्पण करतो आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, हे बघा, आत्तापर्यंत येशूने प्रार्थनेमध्ये एक शब्द सुद्धा सांगितलं नाही, एक शब्द सुद्धा सांगितलं नाही प्रार्थनेमध्ये. परंतु तरी देखील त्यांनी आपल्याला कसं काय दाखवलं की जेव्हा आम्ही देवासमोर जातो, समजा की आमच्या घरी म्हणा किंवा चर्चमध्ये म्हणा किंवा कुठेही म्हणा, देवासमोर आम्ही जेव्हा जातो आहे तेव्हा आपली वृत्ती काय, स्वभाव काय, मनस्थिती काय, हृदयस्थिती काय, आपण विचार करायचा याविषयी. आपण देवाला सांगतो का की सर्वशक्तिमान आहेस? आपण देवाला सांगतो का की तुझ्या समोर मी कोणीच नाही? आपण देवाला सांगतो का की तू जे सांगेल मी करायला तयार आहे? प्रार्थना अगोदर ही 3 गोष्टी पाहिजे. देवा सर्वशक्तिमान आहे, देवासमोर आम्ही काहीच नाही, आणि देव जे सांगाल मी करायला तयार आहे. ते येशू फर्स्ट वृत्तीमध्ये
डिस्पोजिशन म्हणतो, फ्रेम ऑफ माइंड आपण म्हणतो, त्यामध्ये आपण दाखवतो. बोला. ओके ओके ठीक आहे, ठीक आहे. ओके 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 आभारी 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 तुमची काळजीबद्दल आभारी. ओके, तर मी मास्क काढतो आहे. तर तयारी, हे बघा, आपण समजा की मी तुम्हाला सांगितलं की प्रार्थना करा, ताबडतोब कोणी म्हणतील काहीतरी तोंडी आपण म्हणतो आहे का प्रार्थना म्हणतो आहे, परंतु येशू तसं करत नाही. येशू अगोदर विचार करतो की मी प्रार्थनेमध्ये मी काय सांगू देवायला, मी प्रार्थनेमध्ये कसं काय तयारी करू. आणि दुसरी गोष्ट आहे तयारी. तयारी म्हणजे काय? प्रार्थना केली की जर शक्य असेल तर. याचा अर्थ काय? शक्य असेल तर म्हणजे की देवाची समजा की इच्छा असली तर तसंच व्हावं, की देवाच्या इच्छेप्रमाणे मी चालायला तयार आहे. शक्य असेल तर हा जो तास आहे त्याच्यापासून ही ती वेळ आहे ती निघून जावी. आपण इंग्रजीमध्ये म्हणतो की जीसस वॉज नॉट अ सेडिस्ट. सेडिस्टचा हा अर्थ आहे की कोणी समजा की त्याला मरण पाहिजे, बाहेर असं छाती बाहेर काढून दाखवतो, हे बघा मला मारा मला मारा मला मारा. येशू तसं नाही. येशू कोणाही सांगत आहे की मला मारा. येशूला मरायचं नाही. जेव्हा देवाने येशूला पाठवल्या ज्या जगामध्ये, तेव्हा कसं काय पाठवले? मरण्यासाठी नाही, परंतु जगाला काय करण्यासाठी पाठवले? काय करायला पाठवले जगात देवाने? जॉनच्या शुभवर्तमानामध्ये अध्याय 3:16 मध्ये आपण वाचतो आहे की देवाने जगावर इतकं प्रेम केलं की काय केलं देवाने? त्यांच्या एकुलता एक पुत्राला पाठवलं. कसं काय? काय? पापमुक्त करण्यासाठी. बरोबर आहे. मरायला येशू देवाने पाठवलं आहे, त्याच्या पुत्राला मरायला पाठवलं, परंतु जगाचे पाप मुक्त करण्यासाठी त्यांनी पाठवलं. ठरून येशू जेव्हा तयारी करतो आहे तेव्हा तो त्याच्या मनामध्ये ही जी वेळ आहे ती निघून जाणार म्हणून तो प्रार्थना करतो आहे. येशूची तयारी जी आहे याविषयी आहे. आणि देवाला तो म्हणतो की हे बघा की समजा की माझं एकच याचिका आहे. तुमच्या समजा मी तुम्हाला विचारलं की या काळामध्ये तुम्हाला काय पाहिजे, कोणी म्हणणार की मला आता नोकरी नाही, मला नोकरी पाहिजे, तर देवाला विचारा. कोणी म्हणणार की घरामध्ये भांडण होतात, तर देवाला विचारा. कोणी म्हणणार की शेजाऱ्यांबरोबर भरपूर दिवसात भांडण होतात, त्याच्याविषयी विचारा देवाला. एकच फक्त याचिका, म्हणजे आपण म्हणतो वन पिटिशन. फक्त आपलं फोकस आहे, एक फोकस आहे त्याच्यावरती. आणि साधेपणा. हे बघा, देव तत्वज्ञानी सुद्धा आहे. आपण देवाला आपली जी तत्वज्ञान आहे दाखवण्याची गरज नाही, कारण देवाला सगळं काय माहिती आहे. फक्त आपण सोपी भाषेमध्ये, जेव्हा येशूने आपल्याला प्रार्थना शिकवली तेव्हा सोपी भाषा पाहिजे. ते जे तुम्हाला पाहिजे ते तुमच्या हृदयामध्ये आहे, जे तुमच्या मनामध्ये आहे, ते सोपी भाषेमध्ये तुम्ही देवाकडे विचारा आणि याचिका करा. बिनधास्तपणे विचारायचं. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही देवाकडे जाता की तुमचं मन आणि हृदय मोकळं असलं पाहिजे. त्यामध्ये काहीच लिमिटेशन नाही, काहीच त्यात तुमच्या मनामध्ये दुसरं काही विचार होतं कामा नाही. अप्पा इत्या. अप्पा म्हणजे काय? अप्पा म्हणजे अरेमेक शब्द आहे. अरेमेक शब्द. येशू जेव्हा बोलत होते त्यांच्या काळामध्ये हिब्रू म्हणजे अरेमेक बोलत होते. आणि अरेमेक शब्दामध्ये, अरेमेक भाषेमध्ये अब्बा हा शब्द आहे. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की समजा की तुम्ही मराठी बायबल घेतले किंवा इंग्रजी बायबल घेतले किंवा ग्रीक बायबल घेतले किंवा जर्मन बायबल घेतले, त्यामध्ये तुम्हाला हा शब्द भेटणार आहे अब्बा. त्याचं आपण भाषांतर करत नाही. अब्बा हा जो शब्द आहे आपण भाषांतर करू शकत नाही. म्हणून
मराठीमध्ये सुद्धा शब्द अब्बा आहे, ग्रीकमध्ये शब्द अब्बा आहे, अरमेकमध्ये शब्द अब्बा आहे, कुठल्याही भाषेत शब्द अब्बा आहे. अब्बा म्हणजे काय? अब्बा म्हणजे अब्बा. अब्बा म्हणजे अब्बा. आपण पित्या भाषांतर होत नाही. समजा हो, तुम्ही जे बघत आहात पित्यात वेगळा शब्द आहे. माग तुम्हाला म्हणत नाही, मला म्हणत नाही की मी भाषांतर करतो नाही, म्हणून मागचे दोन शब्द वापरले, अब्बा आणि पित्या. इंग्रजीमध्ये समजा की आम्ही म्हणालो अब्बा अँड फादर, परंतु फादर हे भाषांतर नाही. कारण अब्बा जेव्हा आम्ही लहान असतो आणि वडिलांच्या तोंडाकडे आपण बघतो अब्बा अब्बा असं म्हणून अब्बा शब्द भाषांतर कोणीही केलं नाही आणि भाषांतर करू शकत नाही. कारण येशू म्हणतो अब्बा, तुझ्यासाठी सर्व काही शक्य आहे. तुझ्यासाठी सर्व काही शक्य आहे. हा प्याला मजपासून काढून टाक. कारण येशू बिनधास्तपणे विचारतात. कारण तुम्हाला माहिती आहे की जेव्हा पेत्राने येशूला सांगितलं तुम्ही क्रूसाकडे जाऊ नका, तर येशूने त्याला काय म्हटले की तू शैतान आहेस, माझ्या पाठीमागे ये. जेव्हा पेत्राने येशूला सांगितलं की क्रूसाकडे जाण्याची आवश्यकता नाही, तर येशूने त्याला काय सांगितलं, हे बघा पेत्रा, देवाच्या ज्या साईडवरती नाहीस तू, शैतानाच्या साईडवरती, म्हणून तू पाठीमागे ये, माझे पुढे जाऊ नकोस. तू शिष्य आहे आणि तुझं जी जागा आहे विचार कर, तू माझ्या पाठीमागे ये. आणि आता येशू म्हणतो की मला ही काळज नाही नको आहे. येशू म्हणतो की ही वेल जी आहे मला नको आहे, काढून टाका. म्हणून मी सांगतो आहे की येशू बिनधास्तपणे विचारतात अब्बा पित्या. जेव्हा येशू अब्बा वापरतो त्याला आपल्याला दिसतं की कसं काय नातं आहे, की येशूसाठी देव कोण आहे. जेव्हा मी तुम्हाला विचारतो, समजा की मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही प्रार्थना करा, तुम्ही कसं काय प्रार्थना करणार. मी तुम्हाला सांगतो आहे येशू माझा देवा, किंवा येशू माझा भाऊ, किंवा येशू माझा मित्र, हे जे शब्द आहेत फक्त मनातून येतात. मी तुम्हाला विचारतो की येशूविषयी हृदयामध्ये कुठला शब्द तुम्ही वापरणार आहात, की तुमच्या हृदयामध्ये कुठला शब्द आहे जे आपल्याला सगळ्यांना दाखवणार आहे की संबंध आहे. हे पहा, आम्ही तुलना करत नाही. आम्ही तुलना करत नाही. आम्ही म्हणत नाही की ख्रिस्ती धर्म सर्वात श्रेष्ठ आहे किंवा आपला धर्म सर्वात श्रेष्ठ आहे. परंतु एक तुम्हाला मी सांगतो आहे की ख्रिस्टियानिटी इज द ओनली रिलिजन इन द वर्ल्ड. पुन्हा एकदा सांगतोय मी, ख्रिस्टियानिटी इज द ओनली रिलिजन इन द वर्ल्ड विच बिलीव्स इन अ पर्सनल गॉड. पुन्हा सांगतो मी एकदा, Christianity is the only religion in the world which believes in a personal God. देव मनुष्याच्या रूपाने आपण बघितलं आहोत. दुसरं कुठल्याही धर्मामध्ये असं नाही. दुसरं कुठल्याही धर्मामध्ये असं नाही. हिंदू धर्मामध्ये म्हणा, मुसलमान धर्मामध्ये म्हणा, शीख धर्मामध्ये म्हणा, आपण म्हणत नाही की आम्ही सर्वपेक्षा श्रेष्ठ आहोत. आपण तसं म्हणत नाही. फक्त मी तुम्हाला सांगतो आहे की फक्त ख्रिस्ती धर्मामध्ये आपण श्रद्धा ठेवतो आहे की देव वरतून आला आणि मनुष्याचं रूप धारण करून आपल्या समोर राहिला आणि आपल्याला वाट दाखवलं, आपल्याला मोक्षा दिली. म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, जेव्हा आम्ही देवाकडे प्रार्थना करतो आहे तेव्हा आपण असं म्हणू शकत नाही की देव भगवान, असं आपण म्हणू शकत नाही. की आपल्या हृदयामध्ये देव आहे. जे अद्वैतिक तत्वज्ञानी आहेत, अद्वैतिक तत्वज्ञानी जे आहेत ते म्हणतात तत्वमसी. तत्वमसी म्हणजे काय? ते तू आहेस. तत्वमसी म्हणजे ते तू आहेस, म्हणजे देव आपल्या अंतःकरणामध्ये आहे. आपण म्हणतो आहे गॉड, you are closer to me
देन आय एम टू माय सेल्फ. आपुलकी, एकपणा माझ्या हृदयामध्ये, माझ्या मनामध्ये, माझ्या शरीरामध्ये, संपूर्ण माझ्या शरीरामध्ये देव आहे. म्हणून येशू म्हणू शकतो अप्पा, पिताकडे. तर तुम्ही विचार करा की समजा की तुम्ही जेव्हा प्रार्थना करता तर कुठल्या नावाने तुम्ही देवाला पुकारता? व्हॉट नेम डू यू यूज टू कॉल गॉड? जीसस. मी तुमच्याशी विनंती करतो आहे की याविषयी विचार करा की इज माय रिलेशनशिप विथ जीसस पर्सनल, की लांबचा रिश्ता आहे? येशू तिकडे आहे आणि मी इकडे आहे. येशू तुमच्या हृदयामध्ये आहे का? आपण म्हणतो, आपण गातो, परंतु हृदयामध्ये नाही. येशू लांब आहे आपल्याला. आणि आपल्या धर्मामध्ये आपण विचार करायचं की येशूने आपल्याला दाखवलं की देव फक्त प्रेम आहे. जॉनच्या पत्रामध्ये अध्याय 4 ओवी 10 मध्ये आपण वाचतो की सत्य हे आहे. सत्य म्हणजे काय? की आम्ही देवावर प्रेम केलं ते सत्य नाही, परंतु देवाने आपल्यावरती प्रथम प्रेम केलं ते सत्य आहे. आपण म्हणतो की देव, येशू, मी पुष्कळ तुझं प्रेम करतो म्हणू शकतो आपण, परंतु आपण कसं काय येशूवरती प्रेम करू शकतो? कारण येशूने आपल्यावरती प्रथम प्रेम केलं आहे. आपण इंग्रजीमध्ये एक गाणं गातो. Oh, how I love Jesus. Oh, how I love Jesus. Oh, how I love Jesus. कशासाठी? Why? Because He first loved me. त्याने माझ्यावरती प्रथम प्रेम केलं म्हणून मी येशूला प्रेम करू शकतो किंवा शकते. येशूने मला दाखवलं की देवाचं प्रेम काय, की प्रेम काय, म्हणून येशूने मला दाखवलं म्हणून मला कळलं. म्हणून येशू म्हणतो, त्याचा आत्मविश्वास आहे देवाकडे की तो घाबरत नाही, कारण देव त्याचा अब्बा आहे, देव त्याचा पिता आहे. आपण म्हणतो पिता हा जो शब्द भाषांतर बरोबर होत नाही, परंतु अब्बा हा जो शब्द चांगला आहे. देव, तुला सर्व काही शक्य आहे. या कोविडच्या काळामध्ये 2 वर्ष होणार आहेत. मार्चच्या 23 तारखेला भारतामध्ये लॉकडाऊन झालं 2020 मध्ये. आता 2 वर्ष होणार आहेत. आपण प्रार्थना करतो आहे, याचिका करतो आहे, परंतु असं आपल्याला वाटतं की देव आपलं ऐकत नाही. ऐकण्या बरोबर? किती आपण नवीन केली, किती मिसा केली, किती प्रेयर सर्व्हिस वगैरे केले, परंतु आपल्याला असं वाटतं की देव आपलं ऐकत नाही. समजा की देव प्रेम आहे, तर हे कसं काय कोविडमध्ये, म्हणजे 2 वर्षासाठी, समजा की 6 महिन्यासाठी ठीक आहे, 1 वर्षासाठी ठीक आहे, परंतु 2 वर्षानंतर सुद्धा मी मास्क घालतो आहे. ह्या मला म्हणतात की मास्क जरा काढा. तुम्हाला काय वाटतं की देव ऐकतो का? समजा की देव प्रेम आहे, देव आपला अब्बा आहे, तर देवाला काहीतरी करायला पाहिजे की नाही? देवाला काहीतरी करायला पाहिजे की नाही? किती लोकांचं नुकसान झालं या काळामध्ये. 2 वर्षामध्ये नोकरी नाही, त्यांना भरपूर, म्हणजे लहान मुलांना त्रास, म्हणजे ऑनलाईन त्यांच्या डोळ्यामध्ये असर पडतात. त्यांचे डोळे आता निघून गेले आहेत, कारण ते फक्त लहान मोबाईलवरती बघतात. कसं काय, किती वेळ बघणार, कसं काय अभ्यास करणार? तर काय वाटतं की येशू, देव, हे बघा, लहान मुलांकडे बघा आणि त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही काहीतरी करा. तर आपल्याला वाटतं की देव आपण ऐकत नाही, देव ऐकत नाही. देव, आणि कधी कधी
आपली श्रद्धा निघून जाते. आपण म्हणतो आहे की श्रद्धा ठेवून काय फायदा. व्हॉट इज द यूज ऑफ बिलिव्हिंग. येशू त्याच्या पित्याला म्हणतो की तुला सर्व काय शक्य आहे, तू काहीतरी करू शकतोस, देवाला काहीच अशक्य नाही. आणि आता हे बघा, देव, मी काय लिहिलं आहे ते बरोबर बघा, देव सरळ रेषांवर वाकडा लिहू शकतो. तुम्हाला काय वाटतं की फादरने काय चूक केली? कारण इंग्रजीमध्ये हा जो म्हण आहे, आपण म्हणतो गॉड कॅन राईट स्ट्रेट ऑन क्रुकेड लाईन्स, की देव वाकड्या रेषांवरती सरळ लिहू शकतो. परंतु मी काय म्हणतो आहे, देव सरळ रेषांवरती वाकडं लिहू शकतो. म्हणजे देवाला काही अशक्य नाही. देवाला काहीच अशक्य नाही. येशू आपल्या शुभवर्तमानामध्ये 3दा म्हणतो आहे की नथिंग इज इम्पॉसिबल फॉर गॉड. आणि म्हणून आपण जसं विचारतो देवाला की ही कोविड-19 निघून जावं, आपल्या जगातून निघून जावं, येशू सुद्धा म्हणतो हा प्याला माझपासून दूर करा. जसं की येशू म्हणतो, आपण सुद्धा म्हणतो. आणि तुम्ही विचार करा, समजा की काही लोकांचं कोविडचं प्रॉब्लेम आहे, काही लोकांचं संबंधचं प्रॉब्लेम आहे, काही लोकांचं कुटुंबाचं प्रॉब्लेम आहे, काही लोकांचं मुलांचं प्रॉब्लेम आहे, काही लोकांचं नोकरीचं प्रॉब्लेम आहे. तुम्ही विचारा, तुम्ही आत्मविश्वासाने विचारा. तुम्हाला लाज वाटता कामा नये. तुम्ही जे बिनधास्तपणे विचारताय की तुम्हाला जे पाहिजे तुम्ही विचारा, कारण देव ऐकणार आहे. आपल्याला असं वाटतं की देव ऐकत नाही, पण तुम्हाला खचित सांगतो आणि मी दाखवणार आहे की देव आपण जे प्रार्थना करतो आहे देव नक्कीच ऐकणार आहे. ती मी तुम्हाला मागच्या शुभवर्तमानाद्वारे मी दाखवतो आहे. तर येशू विचारतो, हा प्याला माझपासून दूर कर, कारण तुला सर्व काय शक्य आहे. तुम्हाला देवाकडून काय पाहिजे, काय हवे आहे. कोविडच्या काळामध्ये किंवा नोकरीचा प्रॉब्लेम आहे किंवा मुलांचं प्रॉब्लेम आहे, जे तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही विचारा, कारण लाज वाटता कामा नये. जेव्हा येशू विचारतो तेव्हा त्याला लाज वाटत नाही. तो बिनधास्तपणे विचारतो आणि सोपी भाषा वापरा, कारण आपला जो देव आहे, येशू जे आहे, एकदम सोपी माणूस आहे. म्हणजे त्याला काय तुम्ही समजा की तत्वज्ञानी वगैरे तुम्ही आहात तर कदाचित त्याला समजलं नाही. जे सोपी भाषेमध्ये आपण तुम्ही म्हणू शकता की हे मला पाहिजे, बस गोष्ट संपली, हे पाहिजे मला किंवा ते नको आहे. तुम्ही फक्त विचारा आणि निर्भयपणा पाहिजे. माझ्या अनुभवामध्ये ख्रिस्ती धर्मामध्ये लोक देवाला घाबरतात जास्त. पुन्हा एकदा सांगतोय मी, माझ्या अनुभवामध्ये ख्रिस्ती धर्मामध्ये लोक देवाला घाबरतात. देवाला घाबरता कामा नये. निर्भयपणे विचारायचं, कारण येशूने आपल्याला सांगितलं आहे की देव कोण आहे. देव आप्पा आहे, देव पित्या आहे, देव आपल्या अंतःकरणामध्ये आहे. तर विचारायचं देवाला, आणि पण मला पाहिजे ते नको, तर तुला पाहिजे ते तू कर. माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, जेव्हाही तुम्ही मिसाला येता तेव्हा प्रत्येक मिसामध्ये, समजा की शनिवारचं मिसा असो किंवा सोमवारचं मिसा असो किंवा रविवारचं मिसा असो, तर प्रत्येक मिसामध्ये आपण आमच्या बापा हा प्रार्थना म्हणतो आहे. कशासाठी म्हणतो आहे? कारण त्या प्रार्थनेमध्ये येशूचे हे शब्द आहे ते पुढे येतात. आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. जेव्हा येशूने आपल्या शिष्यांना ती प्रार्थना सांगितली तेव्हा तो सुद्धा हृदयामध्ये सांगत होते की
मला जे पाहिजे असेल ते मी नक्कीच विचारेन, मी बिनधास्तपणे विचारेन, परंतु प्रार्थनेच्या शेवटी मी सांगेन की मला पाहिजे तसं नाही, परंतु तुझी इच्छेप्रमाणे हो. कारण येशूला माहिती आहे की माझ्यासाठी काय चांगले आहे ते देव जाणतो आहे, आणि हा माझा आत्मविश्वास आहे. परंतु त्याचा अर्थ नाही की तुम्ही विचारणार नाही. तुम्हाला जे पाहिजे तुम्ही विचारा, परंतु विचारल्यानंतर तुम्ही तुमच्या देवाच्या इच्छेप्रमाणे होवं तसं तुम्ही म्हणा. Thy will be done. आपले प्रत्येक सर्व प्रार्थना अशा या प्रकारे संपल्या पाहिजेत. आणि प्रार्थनेनंतर परिणाम काय? तुम्ही प्रार्थना केल्यानंतर तुमच्यावरती काय परिणाम होतो येशू दाखवतो की त्याच्यावरती काय परिणाम झाला. हे बघा, देवाने येशूला काहीच उत्तर दिलं नाही. पुन्हा एकदा सांगतोय मी, येशूने 3दा प्रार्थना केली, हे पित्या, अब्बा पित्या, हे मला अब्बा पित्या, तुम्ही मला ही जे काळज आहे, ही जे तास आहे काढून घ्या, परंतु मी जसं विचारतो नाही, परंतु तुझे इच्छेप्रमाणे होवो. 3दा प्रार्थना केली, परंतु एकदा सुद्धा येशूला देवाने काहीच सांगितलं नाही. आजच्या शुभवर्तमानामध्ये तुम्ही ऐकलात, काय ऐकलात तुम्ही? आजच्या शुभवर्तमानामध्ये काय देवाने काय सांगितलं येशूविषयी? आजच्या शुभवर्तमानाने काय सांगितलं येशूविषयी? व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा माझा पुत्र आहे, ते तो जो सांगत आहे ते ऐका. बरोबर आहे. तेव्हा देवाने बोल. बाप्तिस्माच्या वेळी देव येशूला म्हणाले, हा माझा पुत्र आहे. परंतु जेव्हा येशूला पाहिजे, म्हणजे जेव्हा क्रूसचा प्रश्न होता, तेव्हा देव काय म्हणत नाही. जेव्हा आपल्या जीवनामध्ये सगळं काही चांगलं घडतं, तेव्हा देव आपल्या बरोबर आहे, देव आपल्या पाठीमागं आहे, देव आपल्या पुढे आहे असा आपण विचार करू शकतो. परंतु कोविडच्या काळामध्ये जेव्हा नोकरी नसते, तेव्हा भांडणं होतात, तेव्हा त्रास आपल्याला होतात, तेव्हा देव काहीच म्हणत नाही, आणि आम्ही पुन्हा याचिका करतो आहे, परंतु देव काहीच बोलत नाही. तर आपण विचार करतो की येशू 3दा देवाकडे याचिका केली, परंतु एकदा सुद्धा देवाने त्याला काहीच उत्तर दिलं नाही. येशूचं कान असं करतो आहे की माझा पिता काहीतरी बोलत आहे का? परंतु नाही, शांती. तरी देखील येशू जेव्हा उठतो तेव्हा त्याच्या मनामध्ये आणि त्याच्या हृदयामध्ये शक्ती निर्माण होते की मी आता शक्तिमान झालो आहे. कसं काय शक्तिमान झालो आहे? कारण मी प्रार्थना केली म्हणून. बिकॉज आय प्रेड, नॉट बिकॉज गॉड स्पोक. देवाने मला काय उत्तर दिलं त्यासाठी नाही, परंतु मी प्रार्थना केली म्हणून माझ्या मनामध्ये शक्ती आली. आणि जेव्हा येशूला अटक करण्यात येते तेव्हा मी तुम्हाला विचारतो, आता बघू की तुम्ही कसं काय उत्तर देऊ शकता. हे बघा, मार्कच्या सुवार्तामध्ये येशू त्याचे चुंबन घेणाऱ्या यहुद्याला काय म्हणतो? तुम्ही म्हणू शकता का? येशू, तुम्हाला माहिती आहे की यहुदा येतो आणि येशू चुंबन घेतो, कारण तो सांगतो की म्हणजे शत्रूला सांगतो की ज्याचं मी चुंबन घेईन तो येशू आहे, त्याला धरा. बरोबर आहे की नाही? हो. तर चुंबन घेतो त्याला काय म्हणतो येशू? हा, बघा काय म्हणतो येशू. बघा, हे बघा, मित्रा, जे करण्यास आलास ते कर. कोणत्या शुभवर्तमानामध्ये? मत्ताईच्या शुभवर्तमानामध्ये. मार्कच्या शुभवर्तमानामध्ये नाही, मत्ताई शुभवर्तमानामध्ये म्हणतो येशू, मित्रा, जे करण्यास आलास ते तू कर. लूकच्या शुभवर्तमानामध्ये यहुदा चुंबन घेऊन मनुष्याच्या पुत्राला तू विश्वासघात करतोस काय? आणि योहानच्या शुभवर्तमानामध्ये तुम्हाला कोण पाहिजे? परंतु मी विचारतो की मार्कच्या सुवार्तामध्ये
की मार्कच्या शुभवर्तमानमध्ये येशू काय म्हणतो, कोणी सांगू शकता का? आश्चर्यचकित व्हाल तुम्ही, कारण येशू काहीच सांगत नाही. येशू काहीच सांगत नाही. एक शब्द सुद्धा बोलत नाही. कशासाठी एक शब्द सुद्धा बोलत नाही? कारण जे सांगायचं होतं त्यांनी सांगितलं देवाला. समजला तुम्ही? मत्ताईच्या वर्तमानामध्ये काही बोलतात, लूक आणि योहानच्या शुभवर्तमानामध्ये काही बोलतात, परंतु मार्कच्या शुभवर्तमानामध्ये काहीच बोलत नाही. कारण जे सांगायचं होतं, जे बोलायचं होतं त्यांनी पित्याकडे बघा. तुम्ही टेक्स्टमध्ये तुम्ही जाऊन घरी जाऊन तुम्ही बघू शकता. आता ठीक आहे, त्यानंतर भांडण होतं, त्या भागामध्ये भांडण होतं. जो मुख्य याचकांचा दासाचा कान कापतो त्याला मागच्या शुभवर्तमानामध्ये येशू काय म्हणतो? आता पुन्हा मी सांगतो, हे बघा, तू आपली तलवार मायनात ठेव. परंतु ते मत्ताईच्या शुभवर्तमानामध्ये काय म्हणतो? असे काही करू नका. लूकच्या शुभवर्तमानामध्ये आणि योहानच्या शुभवर्तमानामध्ये तुझी तलवार तिच्या जागेवर ठेव. तर तुम्हाला आता विचारलं मी की मार्कच्या शुभवर्तमानामध्ये काय म्हणतो येशू? काही नाही. कशासाठी? कारण हे पहा, माझ्याकडे पहा, येशूचं फक्त एकच दृष्टी आहे. त्यांनी प्रार्थना केली, देवाने काहीच सांगितलं नाही. तर येशू भाषांतर केला. जेव्हा देवाने काहीच सांगितलं नाही तर येशू काय म्हणाले हृदयामध्ये की माझा पित्याची इच्छा आहे की मी क्रूसाकडे जाऊ. आणि कोणाकडे बघत नाही म्हणून त्याला माहित नाही की यहूदाने त्याला चुंबन घेतली म्हणून त्याला माहित नाही. ते फक्त सरळ बघतो आहे. भांडण होतं परंतु त्याला काहीच माहिती आहे म्हणून येशू काहीच म्हणत नाही. परंतु फक्त एकच येशू म्हणतो आहे. त्याचे बागेच शब्द आहेत. परंतु शास्त्रलेख पूर्ण झालं पाहिजे. म्हणजे काय? म्हणजे त्याचं भाषांतर आम्ही समजा केलं, देवाची इच्छा पूर्ण झालं पाहिजे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, या 11 ओवीमध्ये येशू प्रथम आपल्याला दाखवतो की जेव्हा आम्ही प्रार्थनाकडे जातो किंवा आम्ही प्रार्थना करतो तेव्हा आपली वृत्ती काय? What is the state of mind? What is the state of heart? What is my disposition? आपला स्वभाव काय, मनस्थिती काय, हृदयाची स्थिती काय? प्रार्थने अगोदर आम्ही तयारी केली पाहिजे की तुम्ही कशासाठी प्रार्थना करता. समजा की तुम्हाला नोकरी पाहिजे तर नोकरीविषयी प्रार्थना करा. समजा की तुम्हाला काहीतरी दुसरं पाहिजे त्याविषयी, मुलांविषयी प्रार्थना करायची तुम्ही विचार करा, तयारी करा. परंतु वी नीड प्रेपरेशन. त्यानंतर हे बघा, बिनधास्तपणे विचारा. कारण येशूने आपल्याला दाखवलं आहे की आपलं देव पिता आहे, आपलं देव आप्पा आहे. आपलं देव दुसरं कोणी नाही, फक्त आपल्या अंतःकरणामध्ये राहतो आणि आपल्या अंतःकरणामध्ये आहे. तर बिनधास्तपणे विचारा. परंतु तुमची प्रार्थना संपल्यानंतर नाही, परंतु संपल्या अगोदर हे सुद्धा सांगा, मला पाहिजे ते नको, तर तुला पाहिजे ते तू कर. आणि शेवटी तुम्ही जेव्हा प्रार्थनेतून उठाल तेव्हा तुम्ही येशूसारखे शक्तिमान व्हाल. ही माझी प्रार्थना आहे. आपण लक्ष दिल्याबद्दल धन्यवाद. देवाचा आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती असू दे. आमेन. थांबा जरा नाही. हे प्रभु बोल अब तू सुन रहा है दास तेरा. हे प्रभु
अब तू सुन रहा है दास तेरा. प्रभूचा आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती असू दे. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. आभारी फादर विन्सीचे फार आभार मानू इच्छितो. फादर विनय रॉबर्ट जे त्यांनी तयारी वगैरे केली त्यांचे मी फार आभार मानू इच्छितो. आणि तुम्ही लक्ष दिल्याबद्दल तुमचेही आभार मानू इच्छितो. कोणी झोपले नाही. मी बघत होतो की कोणी झोपले का नाही. कोणी झोपले नाही. फादर रेरलला घाम आला. पवित्र घाम आला. आणि अगदी आपल्याला 45 मिनटं एक्झॅक्टली खिळवून ठेवलं की नाही. खुरसाला नाही. कुठे खिळवून ठेवलं. आणि खुरसाला असो. फादर रेरल फार फार धन्यवाद. आणि परत या. नाव इज व्हेरी बिझी. फार कामात असतात. म्हणजे सर्वत्र तर जगामध्ये त्यांची टॉक जातातच, प्रवचनं जातातच, परंतु नाशिकमध्ये बिशपसाठी सुद्धा ते खूप काम करत आहेत. आणि एका प्रकारे आपल्याला अध्यात्माकडे खऱ्या अध्यात्माचा अर्थ मला देखील आज समजला. तेव्हा फादर एरलचं नेहमी ऐकत जा. त्यांचे हे आहे ना तुमचं यूट्यूब तुम्हाला माहिती आहे ना, तो आपल्याकडे आहे सर्वांकडे.